पालक आजकालचे खूप लाईटली घेत आहेत सगळं. म्हणजे एवढं फ्रीडम देऊन ठेवलंय मुलांना की बॉस तू काही कर, जे आम्हाला मिळालं नाही ते आम्ही तुला देतोय, तू काहीही कर, अशी आजकालच्या पालकांची मेंटॅलिटी आहे. आणि ते सो कॉल्ड 21st जनरेशनचे पेरेंट्स म्हणून स्वतःला मिरवतात, पण त्यांचीच मुलं पुढे जाऊन बळी पडतात. हा फॅक्टर आहे. आणि ना ते जे सो कॉल्ड पेरेंट्स बनायचं जे काही नाटक चालू आहे ना, ते मी तर नाटकच म्हणते त्याला. कारण पालक हा पालकासारखा राहिला पाहिजे, फ्रेंड झोन असला पाहिजे, पण एवढीही मुभा की तू काही कर, काय होईल ते आम्ही बघतो, हा जो ॲटिट्यूड असतो ना, तो पालकांनी थोडासा कमी केला पाहिजे. त्यासाठी मला स्पेसिफिक वाटतं की मुलांना तुम्ही जर मोबाईल देताय तर तो मोबाईल देत असताना त्याचं तो किती आणि कसा वापर करतो याकडे पण तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल पॅरेंटल कंट्रोल्स ॲप्स येतात, ते तुम्ही डाउनलोड करून ठेवा. तुम्ही लक्षात घ्या तुमचं मूल इंटरनेटवर नक्की काय बघतंय. बरोबर. माझी एक खास करून सगळ्या पालकांना विनंती आहे की तुम्ही तुमचं जर मोबाईल तुमच्या मुलाकडे देत असाल तर त्याचं गुगल सेटिंग जे आहे, प्रायव्हसी सेटिंग जे आहे, तिथे तुम्ही स्पेसिफिक म्हणजे बिलो 18 जे असं सेटिंग असतं, म्हणजे अबाव 18 एक येतं आणि बिलो 18, ते बिलो 18 तुम्ही सेटिंग करून ठेवा, जेणेकरून तुमच्या पाल्याकडे अशी पॉर्नोग्राफीचे काही व्हिडिओज असतील, फोटोज असतील, हे पटकन एखादं कार्टून बघताना, एखादा क्लास अटेंड करताना त्याच्या समोर येणार नाही. कारण ते आपल्या सोशल मीडियावर सहज उपलब्ध आहे आणि ते येतं. मग काय होतं, त्या वयात त्या पाल्याला त्याबद्दल आकर्षण वाटतं, कारण त्याच्यामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात. आणि हे काय आहे बाबा, मग ते अनुकरण करणं आणि त्यातून नकळत गुन्हा घडतो आणि मग ते बळी पडतात.